नमस्कार मित्रो, आज आपण एक नवीन ॲपविषयी माहिती बघणार आहोत. त्या ॲपचं नाव आहे कॉपी टेक्स्ट ऑन स्क्रीन. सर्वप्रथम आपण प्ले स्टोरवर जाऊया. ते कॉपी टेक्स्ट ऑन स्क्रीन असं टाईप करा. टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं आयकॉन दिसेल. हे ॲप माझ्याकडे ऑलरेडी इन्स्टॉल असल्यामुळे इन्स्टॉल हा ऑप्शन दिसत नाही आहे. तुमच्याकडे ते इन्स्टॉल ऑप्शन दिसेल, म्हणून माझ्याकडे इन्स्टॉल असल्यामुळे ते इथं ओपन असं ऑप्शन दिसते. तर दोस्तो हो, हे ॲप कसं वापरायचं हे आपण पाहूया. ॲप ओपन केल्यानंतर आपल्याला ॲपचं इंटरफेस हे असं दिसेल. शेवटच्या कोपऱ्यात आपण बघतोय तर 3 प्रकारचे आपले चिन्ह दिसत आहेत. पहिलं हेल्प, 2 नंबरचं कॅमेरा, 3 नंबरचं गॅलरी किंवा फोटोज जे आपल्या गॅलरीमध्ये असतात ते. त्यानंतर जे डाव्या साईडला तुम्हाला ते चिन्ह दिसत आहे, त्या चिन्हावर किंवा रेषांवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला टेक्स्ट स्कॅनर हे असं दिसेल. त्यानंतर सेटिंग, शेअर, फीडबॅक, रेट अस, हेल्प आणि अपग्रेड प्रीमियम हे ऑप्शन दिसते. उजव्या बाजूला 3 टेमवर क्लिक केल्यानंतर इम्पोर्ट, सेटिंग आणि बाय प्रो हे 3 सेटिंग दिसते. इम्पोर्ट म्हणजे आपण जी काय माहिती टेक्स्ट स्क्रीनवर घेतलेली आहे ते तुम्ही PDF किंवा इतर फॉर्मॅटमध्ये ते इम्पोर्ट करू शकता, मेल करू शकता, कुठेही वापरू शकता. त्यानंतर सेटिंगमध्ये आपण जर बघितलं तर यामध्ये कन्फर्म ऑन एक्झिट ॲप, सिलेक्ट थीम, रेट दिस ॲप, अपग्रेड द प्रीमियम, प्रायव्हसी पॉलिसी हे मेनू आहे. साधारणतः आपण जर बघितलं तर हे ॲप वापरायचं कसं ह्याची आपण माहिती बघूया. मुळात हे आपण फ्री व्हर्जन ॲप वापरतो. यात सध्या तरी दिवसाला फक्त 8 डॉक्युमेंट्सची माहिती, टेक्स्टची माहिती हे आपण स्क्रीनवर घेऊ शकतो. जर आपण ह्याचं प्रो व्हर्जन आपण खरेदी केलं तर अनलिमिटेड माहिती आपण स्क्रीनवर घेऊ शकतो. तर बघूया कशी घ्यायची. त्यातलं आपण मागाशी बघितल्याप्रमाणे कॅमेरावर आपण क्लिक करूया. त्यामध्ये तुम्हाला जे काही घ्यायचं आहे तर व्यवस्थित फोटो व्यवस्थित येईल अशा दृष्टीने फोटो काढा. तो फोटो जो काढलेला आहे तो योग्य वाटत असेल, इथं जो बरोबर चिन्ह आहे तिथे क्लिक करा. त्यानंतर तुम्ही इथे तुमचं जे चिन्ह आहे इथे तुम्हाला बरोबर कन्फर्मचं तुम्हाला बटन दिसत असेल. नंतर वरच्या बाजूला मराठी हे ऑप्शन दिसते. इथं तुम्ही आपल्याला ते माहिती कुठल्या भाषेमध्ये पाहिजे त्याची आपल्याला सेटिंग करायची आहे. इंग्लिश, मराठी की जगातली इतर कुठली भाषा, अरबी असेल किंवा अमेरिकन असेल, काय असेल. मी मराठी निवडतो. इथं कन्फर्म म्हणतो आणि कन्फर्म म्हटल्या क्षणापासून ती माहिती एक्स्ट्रॅक्ट व्हायला सुरुवात होईल आणि काही मिनिटातच, काही क्षणातच हे आपल्यासमोर स्क्रीनवर झालेली दिसेल. तर अशा प्रकारे ही माहिती आपल्या स्क्रीनवर आलेली आहे. हे आपण ह्याची बघतोय आपण तर स्क्रीनवर आपल्याला हे माहिती आल्यानंतर 4 ऑप्शन वरती स्क्रीनवर दिसत आहेत. कॉपी, शेअर, जर ह्याची परत भाषा बदल असेल तर लँग्वेज, आणि डिलीट करायचं असेल डिलीट ऑप्शन. हे आपण जो ह्याच्या खालच्या बाजूला बघतोय इथं टेक्स्ट ऑप्शन आहे आणि खाली इमेज ऑप्शन आहे. हे आपण ज्याच्यावरनं ज्या फोटोवरनं टेक्स्ट माहिती घेतली ते जो फोटो घेतला तो ते आपल्याला बघू शकतो आपण. तर मित्रांनो, साधारणतः
या ॲपमुळे आपण अनेक प्रकारची जी माहिती आपल्याला वेळेत द्यायची असते, अडचण मुळात खूप येतात. वेळ नसल्यामुळे आपल्याला बरीचशी माहिती, डॉक्युमेंट्स आपल्याला पटकन स्क्रीनवर घेऊन न येतामुळे आपल्याला ती माहिती देता येत नाही. यामुळे आपण घेऊ शकतो, ते मेल करू शकतो, PDF करू शकतो, इतर फॉर्मॅटमध्ये आपण सेव्ह करू शकतो. तर माझ्या व्हिडिओ चॅनलला कोकण टेक सपोर्टला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.